82 and 91 and 22 and 31 and 22 and 31 and 22 and 52 and 41 and 37 and 71 and 76 and 12. 713. 713. Correct. मित्रांनो, एक स्पर्धा आहे. यामध्ये काही यशस्वी होतात तर काही पराभव होतात. त्यांना यश मिळवता येत नाही. परंतु पराभव झाले ना खचून जायचं नसतं. नव्या उमेदीनं नव्या आकाशाकडे जे द्यायचे असते. बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं हम जैसे